आज मी तुमच्यासाठी एक एकदम टेस्टी आणि सोपी ब्रेकफास्ट डिश आणलेली आहे, ती म्हणजे टोमॅटो सेविया उपमा। तर पाहूया कसा केला जातो हा उपमा। तर मी इथे घेतलेत तांदळाच्या शेवया। तांदळाच्या शेवया शिजवायला लागत नाही, पण त्यांना बॉइलिंग वॉटरमध्ये सोक करायला लागतं। पाणी बॉईल झालेलं आहे, ते आपण शेवयात ओतून त्यांना झाकून एक 5 मिनिटं ठेवूया। शेवया 5 मिनिटं गरम पाण्यात भिजल्या आहेत आणि त्यांना आपण गार पाण्याने रिन्स करूया, कारण आपल्याला कुकिंग प्रोसेस थांबवायचे आहेत। छान निथळून आपण एका प्लेटमध्ये पसरून घेऊया। शेवया आपल्या छान मोकळ्या झालेल्या आहेत। आता त्याला एक मस्त फोडणी देऊया। फोडणीसाठी लागेल 2 चमचे तेल, 1 छोटा चमचा राई, 1 छोटा चमचा जिरं, 2 हिरव्या मिरच्या, 3 सुक्या मिरच्या, 1 मोठा चमचा भिजवलेली चण्याची डाळ, कढीपत्ता, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद। त्यात जाईल 1 बारीक कापलेला कांदा। कांद्याला 1 मिनिट परतून घेऊया आणि त्यात जाईल 2 बारीक कापलेले टोमॅटो। त्यात जाईल 1 मोठा चमचा कापलेलं गाजर आणि 1 मोठा चमचा वाटाणे। त्यात शिंपडूया थोडंसं पाणी, म्हणजे गाजर आणि वाटाणा शिजेल त्यात। चवीपुरतं मीठ, गाजर आणि वाटाणा मस्त शिजला आहे, त्यात जाईल ह्या शेवया। ह्यात जाईल 1 मोठा चमचा टोमॅटो केचप, 1 चमचा किसलेलं आलं, बारीक कापलेली कोथिंबीर, थोडं ओलं खोबरं। 1 मिनिट छान परतून घेऊया। टोमॅटो सेविया उपमा रेडी झालेला आहे, तो आपण एका भांड्यात सर्व करायला घेऊया। अशा सोप्या रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा।